सुवर्णाचे ताट पक्वान्ने वोगरुनी परीकर, रुक्माईने सत्वर आणिले कनक कळस घेऊनी सत्यभामा आली, आपोषण घाली देवराया सुखाचा सुरतरू भक्त चिंतामणी, पुरवितो आयणी निज भक्तांची तेथे उद्धव अक्रूर नारद तुंबर आणिक अपार भक्त येती महाद्वारी होता उभा नामा ठेला, तो जवळी बोलाविला केशिराजे देवाचा ओरसू देखोनी गौरव, देही देह भाव विसरला निजबोध निवृत्ती राहिली निवांत, हृदय ओसंडीत प्रेमरसे देखोनी पंढरीनाथ धाविन्नला वेगी, जैसी वत्सा लागी तान्हे धेनू उचलोनी चहुभुजी दिले आलिंगन, आणिले उमजून देहावरी धरुनी बाहुवटी, बैसविला ताटी स्फुंदता हिमपुटी, होत असे अंतरीचे गुज बोले कृपा सिंधू, करुणी सावधू नामयासी कुरवाळूनी माथा घास घाली मुखी, तव तो परलक्षी तन्मय होता म्हणे जीव लगा, बोले सुख गोष्टी आर्त आहे पोटी, बहु दिवसांचे अंतरीचे सुख बाहेरी तू पाहे, गगना काय आहे पाठीपोट तैसा तू आनंदू आहे पै निर्मळ, चिद्रूप केवळ सदोदित तुझे तेची माझे, माझे तेची तुझे आहे सहजी सहजे, एकविध परतोनिया दृष्टी घाली मजवरी, मी तव निरंतरी तुची होसी, हा तुझा सोहळा पाहे उघडा डोळा, मी आहे तुझ जवळा ज्ञानदीपू, आरते तुझी भेटी आले भक्त राणे, सुखाचे पारणे करवी त्यासी, परमानंद मूर्ती धन्य हा निवृत्ती, सुखाचा सांगाती ज्ञानदेव, पवित्र हा सोपान परलोकीचे तारू, करियाचा आदरू भाग्यवंता, म्हणून पंढरीनाथे आश्वासिले करे, मिठी दिली ये रे चरण कमळी, नामा म्हणे तुझे कृपेचा ओलावा, विश्रांती या जीवा झाली असे, सुखाचा सुरतरू भक्त चिंतामणी, पुरवितो आयणी निज भक्तांची, नाम याचे मुखी घालूनी कवळू, पुसतसे गोपाळू शिण भागू, जे कर कमल सनकाधिका शिरी, नामातीही करी कुरवाळीला, सांडी सर्व खंती जीवीची काजळी, विश्रांती मी जवळी आहे तुझ, वियोगाचे शोके शिणलासी मार्गी, देह मज लागी वाळविला, कोमाईले वदन निडारला नयनी,
नेणे तुझी कोणी तान भूक. गेलासी जवळूनी ज्या दिवसापासोनी न दिसे माझे कोणी आवडते. धीर न धरवे जीवा पाहे दाही दिशा माझा विष्णुदास येईल केव्हा. तुझ पाहे मी गरुड पारी पाहे महाद्वारी पाहे भीमा तीरी चंद्रभागे. पाहे पद्मतीर्थी पाहे वेणुनादी न लगे तुझी शुद्धी खंती वाटे. अनुदिनी भोजन करिता उदक पान तेव्हा आठवण होय तुझी. मी म्हणे धावत येसी न धरत प्रसादाचे आर्त बहु तुझ. धावोनिया येसी आलिंगन देसी पुसेन सांगसी सुख गोष्टी. तेणे हर्षे निघती डोळियासी दोंदे हृदय माझे कोंदे करुणारसे. आवडते आळुके जननीयेचे बाळ जाणते कृपाळ भूक त्याची. तैसा पंढरीनाथ मोहे ओरसला नाम्या ते पाजिला प्रेम पान्हा. सांडी सर्व खंती जीवीची काजळी विश्रांती मी जवळी आहे तुझ. ऐसी ते जेवणी ब्रह्मरसाची धणी पुरविली आयणी निज भक्तांची. नामयाचे उच्छिष्ट स्वीकारिले देवे कवतुक वघे पाहती द्विज. म्हणती आम्हा येणे कैसी केली माव बुडविले सर्व क्रिया कर्म. नेणवे हा कोण दिसे सुलक्षण नव्हे क्षत्रिय ब्राह्मण वैश्य शूद्र. सहुवर्णा वेगळी दिसे याची लीळा. विस्मृती सकळा पडिली कैसी निर्धारे नामयाचा होय माय बापू. सोडविला संकल्पू त्याच्या हाती काया वाचा मने लोभ याचे वरी. घातलिया शिरी मंत्राक्षता एक म्हणती झाले होते ते निर्माण. आता पुले आपण गौप्य करा लौकिकी ही मात प्रगट करा झणी. न बोलावी कोणी कोणापाशी एक म्हणती आता यासीच वाळावे. आपुले टाळावे लोकनिंद्य अज्ञानाशी दोष नाही प्रत्यवाय. शास्त्री हा उपाय सिद्ध असे. आत्मशुद्धी लागी करा विचारणा करा मंत्रस्नाना त्रिपदा जप. म्हणून सत्वर चालिले आघवे प्रार्थुनिया देवे बोलाविले. संकोचित मने दिसती कवण्या गुणे कोमाईली वदने सकळी कांची. काय शंका वाटे तुमच्या स्वामी मनी ते कृपा करूनी सांगा मज. मनाचे मवाळ तुम्ही ब्रह्मबीज गौप्य नये गुज करू काही.
मी तुम्हा सकळांचे असे कृपापात्र, सांगा जीवीचे आर्त करीन पूर्ण। मग समर्पोनी दक्षिणासहित तुळसी दळ, वरी त्या पुण्यजळ प्रोक्षुनिया। चरणावरी नामा घालूनी निरवी, म्हणे कृपा असो द्यावी याजवरी। म्हणती आम्हा येणे कैसी केली माव, बुडविले सर्व क्रियाकर्म। जातीचे हे शिंपी विश्व जाणे याते, प्रत्यक्ष सांगा ते जेवविले। उच्छिष्ट निजमुखी स्वीकारिले याचे, उरले ते तुम्हा कैचे क्रियाकर्म। नकळे हा निर्धार भ्रांती वाटे आम्हा, काय तुमचा नामा अंगभूत। नवल हे आवडी लौकिका वेगळी, बुडविले सकळी समूळ धर्म। कोणा लोभे तुम्हा लावियेला चाळा, कृपेचा कळवळा निरोपमू। विचारिता तुम्ही आहा वेशधारी, लीला ओडंबरी दिसे तुमची। वर्णाश्रम धर्म न दिसे तुमच्या ठाई, निर्धारुची काही न कळे आम्हा। वंद्य निंद्य तुम्हा न दिसेची कोणी, दृष्टी दुजेपणी न पडे तुमची। विश्व आपरूप दिसे तुम्हा सर्व, नेणवे हे माव ब्रह्मादिका। आम्ही विश्वासलो वरवेशा तुमच्या, परिभाव अंतरीचा न कळे काही। आपुले स्वहित देखोनी आपण, पाप अथवा पुण्य विचारावे। सर्व भावे करुणी विधी ते पाळावे, सत्य सांभाळावे वेद वचन। वर्णाश्रम परत्वे बोलिले जे धर्म, ते ते विहित कर्म आचरावे। स्वामीचे वचन स्वामीनी पाळावे, यश मिरवावे उभय लोकी। तरी हा तुमचा जीव लगनामा, निर्धारे हे आम्हा कळो आले। न कळे हा निर्धार भ्रांती वाटे आम्हा, काय तुमचा नामा अंगभूत। नामयाते आम्ही जेवविले सांगाते, हा दोष आम्हा ते ठेवाझणी। सर्वत्र चाळक एकची चैतन्य, वंद्य निंद्य कोण म्हणे स्वामी। पुण्य पाप बाधा आम्हा नाही कदा, असो शुद्ध बुद्ध निरंतर। देह म्हणाल जरी ओडंबर पाचाचे, अंबरी आभासाचे अभ्रजेवी। नामा ऐसे नाम कवणिया अवयवा, सांगा तुम्ही देवा साच करोनी। तरी तो दोष जीवनी की गगनी, पवनी की धरणी माझी होता।
तो तुम्हासी गोचरू झाला कवणे व्यक्ती, हे खूण निवृत्ती सांगा मज, तुम्ही वेद वक्ते सर्व शास्त्र द्रष्टे, परी नाही आत्मनिष्ठे पावले ती, भेद भ्रम तुमचा नाही मावळला, भ्रमुची उरला संदेहेसी, जे वेळी संकल्प सोडिला पैयेणे, तुम्ही आपोषणे घेतली कैसी, ते वेळी नाही केली ही विचारणा, अधिकार अन्ना आहे की नाही, याची लागी तुम्ही प्रार्थुनी खुणा सांगा, नाम याच्या प्रसंगा घडली सेवा, आशीर्वाद तुम्ही दिल्या मंत्राक्षता, त्या त्याचे माथा टाकी येल्या, मज निरालंबासी तुम्ही करोनी अवलंबन, निष्कामासी पूर्ण केले काम, हे माझे बोलणे तुम्ही ऐकोनी सकळी की, परी अजूनी ओळखी न धरा माझी, निसंदेह भोजन केले आधी तुम्ही, उरले शेष आम्ही स्वीकारिले, यासी विधियुक्त कोण प्रायश्चित्त, सांगा कोण ग्रंथ साच करुनी, या हरिदासाचे रज आणि तुमचे चरण तीर्थ, तेणेची पवित्र तनु माझी, येरू तुमचा भाऊ तोची फळला तुम्हा, नामा तरी आम्हा निष्कलंकू, पुण्य पाप बाधा आम्हा नाही कदा, असो शुद्ध बुद्ध निरंतर, मग केशव म्हणे माझे परिसावचन, गुज मी सांगेन अंतरीचे, व्रत तपदान सकळ कर्म क्रिया, एकभूत दया असे जेथे, तोची सत्यमानी भक्त आणि ज्ञानी, न विसंबे निर्वाणी, जीवे त्यासी ज्ञानाचे सौभाग्य, भक्ती आणि वैराग्य, तयाचे आरोग्य, प्रेम रस त्यासी संजीवनु, सदा संत संगू, त्यावरी अनुरागू, वज्र कवच, धर्म अर्थ काम मोक्ष दृष्टी नाणी, ओळंगती अंगणी मुक्तीचारी, अनुहात गजरू होतसे नामाचा, दीप त्या लक्षाचा, पाजळी तू इंद्रपदादिके नाशिवंत होती, म्हणून आसक्ती न धरावी त्यांची, हे जाणोनी साच न धरावी त्यांची आस, अखंड माझा वास हृदयी त्यांच्या, काम क्रोध वैरी दुराविले दुरी, मज हृदय मंदिरी साठविले, म्हणून त्याच्या उच्छिष्टा झालोसे अधिकारी, ब्रह्मरसासरी न पवी जेथे, म्हणून ये संसारी धन्य एक नामा, जेणे माझा प्रेमा अनुभविला, तोची सत्यमानी भक्त आणि ज्ञानी, न विसंबे निर्वाणी, जीवे त्यासी,
सकाम निष्काम वाचे म्हणे राम, तो माझा परम प्राण सखा. जीवाहुनी आवडता न करी जीवा परता, पूजी परम देवता भावे त्यासी. हे माझी प्रसिद्धी जगी ब्रिदावळी, हरिदासाचे कुळी ओळंगे सदा. जन्मोनी ज्याचे कुळी एक हरिदास, धन्य त्याचा वंश पुण्यशीळ. काया वाचा मने न विसंबे त्यासी, ते माझ्या दैवासी दैव झाले. नामधारकाचे उच्छिष्ट जेथे पडे, उभा राहुनी पुढे झेली मुखे. ते मज गोमटे सेविता सुख वाटे, म्हणून धाटे मोठे शरीर माझे. बहुकांती पुष्टी यश कीर्ती प्रभा, नित्य नवी शोभा होय तेणे. ते संत सोय रे भेटती जे वेळी, ते माझी दिवाळी दसरा सण. म्हणून नामया ते जेवविले सांगाते, बहुदिवस होते आर्त पोटी. झाले ते सर्वथा नभे पै अन्यथा, पुढती सांगा आता काय करणे. हे माझी प्रसिद्धी जगी ब्रिदावळी, हरिदासाचे कुळी ओळंगे सदा. तव म्हणती द्विज परियेसी गुणनिधी, प्रतिवेदी जे जे धर्म ते ते आचरावे विहित क्रियाकर्म. जे जे वर्णाश्रमे आले जया, तेची एक धन्य जगी देहधारी. असता संसारी जीवनमुक्त, आचार प्रथम ब्राह्मणांचा धर्म. शौच नित्य नेम सत्यवाणी, तप शम दम भूत दया पूर्ण. अखंड अनुसंधान स्वस्वरूपी, स्नान संध्या जप होम अध्ययन विधी. देवतार्चन सिद्धी करुणी भावे, वैश्वदेव आणि अतिथी पूजन. नववे ब्रह्मयज्ञ आवश्यक, संपादुनी हे विधी सारावे भोजन. त्यावरी श्रवण पुराणांचे, सर्व काळ व्हावे संतुष्ट मानस. असावा विश्वास वेद वचनी, तुम्ही तव सर्वज्ञ संपन्न चतुर. देखावा विचार विशुद्धीचा, सांडुनी अभिमान व्हावे शुद्ध मती. जोडावी ते कीर्ती उभय लोकी. जावे चंद्रभागे करावे मंत्र स्नान. द्यावे हे मदान सत्वशुद्धी. पुण्यजनाये की क्षेत्र प्रदक्षिणा. करुणिया जाणा पवित्र कुळ. ऐकोनी पंढरी रावो
बोलते झाले वाचा, आज्ञाते शिरसा स्वामी यांची। परी काया वाचा मने, मागे न ते द्यावे, माझ्या सांभाळावे नामयासी। तेची एक धन्य जगी देहधारी, असता संसारी जीवनमुक्त। तुम्ही सदाचार महंत ब्रह्मवादी, तुमची वांग नदी ब्रह्मरूप। सत्यवचन जळ पवित्रते निर्मळ, कृतार्थतेने केवळ झालोसे मी। हा तुमचा विश्वास दृढ आहे मज, तुम्ही माझे पूज्य परमदेव। स्नानाचा प्रकार आहे पंचविध, सांगेन विद्गद भाव त्याचा। अर्थी ठेवूनी दृष्टी विवेक घ्यावा पोटी, प्रत्यया होईल गोष्टी अनुभवाची। उत्तमाहुनी उत्तम सत्य वाग स्नान, या परते पावन आणिक नाही। काया वाचा मने हे दृढ धरीजे, हेळाची तरीजे भवसागरू। बाहेजू भीतरी शुद्ध सर्व काळ, हे दुजे निर्मळ शुद्ध स्नान। हे जया सदैवा घडे भाग्य योगे, मग तया न लगे साधन काही। सकळ इंद्रियांचा करोनी निग्रहो, दंडावा विग्रहो वासनेचा। हे तिजे निर्मळ घडे जया स्नान, न लगे अनुष्ठान करणे त्यासी। सर्वाभूती करुणा हेची पैचवथे स्नान, साधितो सज्जन विरळा कुणी। त्याचे निदर्शने जळती पाप राशी, तो सर्वा तीर्थासी तीर्थरूप। पाचवे स्नान काया प्रक्षाळावी जळी, करणे ते अंघोळी लौकिकार्थ। काम क्रोध लोभ दंभ मद मत्सर, हे दोष दुर्धर देहा माझी। विवेक वैराग्य धरावे मानसी, राहावे संगतीसी संतांची या। अनंत जन्माचे हेची प्रायश्चित्त, ज्याचे वाचे नित्य रामकृष्ण। शांती क्षमा दया निज बोध निवृत्ती, अखंड खेळती जयापाशी। तो एक संसारी धन्य शिंपी नामा, आवडता आम्हा जीवा होनी। हा तुमचा विश्वास दृढ आहे मज, तुम्ही माझे पूज्य परमदेव। प्रार्थुनी सकळी का बोले यादवराव, फेडावा संदेहो वासनेचा। स्नानविधी लागी जावे चंद्रभागे, संताचे निसंगे आम्ही तुम्ही। बाप भक्त प्रिय कैवारिया मुरारी, लीला उडंबरी खेळ खेळू। नामयाचा हात धरुनी कर कमळी, चाले वनमाळी समारंभे। नर नारी कवतुक पाहती सकळिक, स्वर्गी ब्रह्मादिक ठकले ठेले।
सकळ संत मेळा सहित शारंग धरू, पाठी दळ भारू ब्राह्मणांचा, आले चंद्रभागे हरिनाम गर्जत, केला प्रणिपात पुंडलिकासी, प्रक्षाळोनी चरण केले प्राणायाम, बाप सकळ धर्म जनिता स्वये, समस्त द्विज कुळा करोनी प्रदक्षिणा, आरंभिले स्नान विधी देवे, चाचर कुरुळ केश शिरी रुळती पाठीवरी, पीतांबरधारी श्यामतनु, सुंदर कमळ नयन मुख प्रभारासी, ते ध्यान मानसी सनकादिका, गोमय मृत्तिका नोनिया देखा, प्रक्षाळुनी उदका वेद मंत्रे, करुणी प्रयोग सारियेले स्नान, केला परिधान सोन सळा, ब्राह्मणाचे तीर्थ मस्तकी वंदिले, अभिवंदन केले हरीच्या दासा, सारोनिया संध्या नित्य नेम सर्व, पूजिले भूदेव दिधली दाने, म्हणे कृपा दृष्टी मज केले सनाथ, पुरविले आर्त हृदयीचे, येथुनी संशयो न धरावा मानसी, मानावे आम्हासी आत्मरूप, चालिले सत्वर आले महाद्वारा, आज्ञा द्विजवरा दिधली देवे, तेथे हरिखे निर्भर नामा निज बोधे, नाचतो आनंदे गरुड पारी, बाप भक्त प्रिय कैवारिया मुरारी, लीला उडंबरी खेळ खेळू। समस्त भक्त मंडळी सहित वनमाळी, प्रवेशले राऊळी परमानंदे, राही रखुमाई सत्य भामावेगी, देवा ते अष्टांगी नमस्कारी ते, बाप सुख सिंधू स्वामी आर्त बंधू, प्रीती परमानंदू निज भक्ता, सत्य भामेने केले प्रक्षाळन चरणा, रुक्माई विंजना जाणविती, विडा देती राही उभी उजव्या बाही, दृष्टी ठेवून पायी कवळी मने, शुक सनकादिक नारद तुंबर, करती जय जयकार नाम घोषे, आले बंदी जन पढती ब्रीदावळी, ध्यान हृदय कमळी चंद्रचूडा, निवृत्ती ज्ञानेश्वर सोपान सावता, जवळी त्या जगमित्रा बोलाविले, सकळिक संता परमानंदे तृप्ती, सारोनी श्रीपती आरोगणा, बैसोनी एकांती पंढरीचा राणा, करीतसे विचारणा निज भक्तांची, सकळिक ब्राह्मण आणावी भोजना, निरसावी वासना संदेहाची, उठोनी प्रातकाळी यावे शीघ्रवत, द्यावया अक्षत ब्राह्मणासी, निजबोधे आनंदे हर्षे खेळे मेळे,
भोगावे सोहळे स्वानंदाचे फेडावी तयांची भेद भ्रम दृष्टी द्यावी तया भेटी निज रूपाची संत संगतीचा प्रगट व्हावा महिमा द्यावा भक्ती प्रेमा नामयासी बाप कृपा सिंधू स्वामी आर्त बंधू प्रीती परमानंदू निज भक्ता सुख शेजेवरी देव पर्यंकी पहुडले विश्रांतीसी गेले सकळ भक्त ब्रह्मविणा करी घेऊनी ब्रह्मसुत जाणवी एकांत नारद मुनी बाप पंढरीनाथ सुखाचा सुख सिंधू नित्य नवा आनंदू सोहळा करी विश्रांती विसावा जे विश्व मंगळ ते नाम निर्मळ विठोबाचे तो भक्त शिरोमणी वैराग्य पुतळा गातो प्रेम कळा धरुनी कंठी तेणे श्रवणामृते हृदय कोंदाटले प्रेमाचे सुटले पाझर नयनी हर्षे निर्भर दोनी देव नारद मुनी प्रीती आलिंगनी एकमेका जाती चंपक सुमने माझी तुळशी मिश्रित दिधल्या त्या उचित कंठी माळा नमस्कार करूनी केले विसर्जन भरले त्रिभुवन ब्रह्मरसे मग चालिले तेथोनी ऋषी नारद मुनी हृदयी संजीवनी कृष्ण नाम तेने त्या विश्रांती नित्य तृप्ती मनी नामा जीवे चरणी विनटला बाप पंढरीनाथ सुखाचा सुख सिंधू नित्य नवा आनंदू सोहळा करी जीवीचे गुजराही रुक्माईसी पुसे न धरवे मज हासे नवल वाटे काय अभिश्राप आला देवराया केली आपण या आत्मशुद्धी हे मजबाई सत्य सांगावाणी कवणे चक्रपाणी भुलविले सूर्य आणि अंधारू वर्ते एके ठाई हे भूत भविष्य नाही वर्तमान ऐसे हे अघटित जरी घडेल प्रसंगी तरीच दोष संसर्गी देवराया अग्नि माझी बीज पाले जती सुरवाडे की बुडाले सापडे लवण जळी ऐसे हे अभिनव जरी घडेल प्रसंगी तरीच संसर्गी पडती देवो ज्योतिषी अळूमाळू मिळाल्या कर्पुरी पुढती त्यासी उरी उरे जरी ऐसे होय जरी या त्रिभुवना माझारी तरीच श्रीहरी वसती दोष तरी हे न कळे माते सांगावे साचार सर्वज्ञ चतुर वडील तुम्ही रुक्माई म्हणे या नामयाचे चाडे अनंत पवाडे
केले देवे हे मजबाई सत्य सांगा वाणी कवणे चक्रपाणी भुलविले रुक्माई म्हणे परीयसी वो आरजे सांगेन सकळ जे वर्म तुझ अनाथा माहेर एक चक्रपाणी बहुदिना लागोनी लोभापर म्हणून भुलला देव नामयाचे लोभे कर्मे शुभाशुभे अंगीकारी आवडीचा ओरसून करी काय काय हा प्रसिद्ध अनुभव आहे लोका विषयी विषम सुख विषयाचे गळाले तयाचे सोहळे करीती लोक आंधळे पांगुळे मुके अनर्गळ परिजीवा परिस बाळ पढिये माते अंतरीच्या कळवळे खेळविलाडे कोडे परी विलासाचे नावडे चोख चांग प्रीतीच्या पडी भरे नेघे पै विकृती देखोनी विश्रांती थोर मानी म्हणे माझे आळी कर दिठावेल झणी इडा पिडा घेऊनी वदन चुंबी स्नेहाच्या संभ्रमे नेणे लोक लाज उचलोनी भुज घाली कंठी तनु मन प्राणाची करुणी ओवाळणी जावे हे माझेनी म्हणे जीवे तैसीच परी आहे या विठ्ठलाच्या ठाई चित्त याच्या पायी ठेविले जेणे न पाहे तयाचे जाती कुळ कर्म वर्णाश्रम धर्म शुद्धवाणी अनंत जन्मांचा काया मने वाचा आहे या दोघांचा ऋणानुबंधू तो न कळे न सुटे कोणीये कल्पांती जीवलग सांगाती झाला नामा म्हणून भुलला देव नामयाचे लोभे कर्मे शुभाशुभे अंगीकारी मग नारदाते पुसे सत्यभामा देवी विस्मयो माझ्या जीवी फार वाटे सांडोनिया थोरी देव मुकुटमणी नाचतो कीर्तनी संता पुढे तरी कोणीये जन्माचे काय काय याचे घेतले नामयाचे ऋण देवे एका पुंडलिकाचे नी पांगे येणे हो श्रीरंगे 28 युगे उभ्या गेली न पाहे परतोनी अजुनी पाठी मोरा न बोले निष्ठुरा वचन काही तरी कोण प्रीती देवा ऋणानुबंधे राखितो आनंदे बळीचे द्वार विकिला पायिक काया मने वाचा झाला पांडवांचा वेळाईतो जे जे जया आवडे ते ते धरुनी रूप पाववी संकल्प सिद्धी त्यांचे एकला एकटू एकलेनी जीवे भक्तांचे करावे सकळ काज ऐसे भक्त अपार आहेत भूमंडळी किती लागावळी असेल त्यांची म्हणून माझ्या जीवी
वाटे थोर खंती स्वामी ते शिणविती युगायुगी भक्तांचे आवडी त्यजिले वैकुंठ भुवन चित्ती अमृतपान न वाटे गोड अखंड आवडे संतांची संगती बैसोनी एकांती घेती सुख ऐसी इही चाळविले वैष्णवी आमुचे घर गोसावी भुलविले त्या सकळाहुनी पढियंता देवाई कुनामा भक्तिभावे प्रेमा दिधला त्यासी तरी कोणीय जन्माचे काय काय याचे घेतले नामयाचे ऋण देवे तव म्हणती नारद मुनी पर्येसी वो माते सांगेन मी तू ते सत्य मानी हा निर्विकल्प देव येतसे रूपा करावया कृपा भक्त जना हा शरणागत वत्सलू अनाथा कृपाळू मिरवी दीन दयाळू ब्रीद जगी जो शब्द ब्रह्मा जनिता सकळ विधी करता धर्माचा पाळिता पक्षपाती म्हणून जन्म कर्मे असंख्यात जगी केली याच लागी नारायणे अंबऋषीचे येणे सोसले गर्भवास राखितो उदास बळीचे द्वार विकिला पायिकू काया मने वाचा झाला पांडवांचा मोले वीण गोकुळी नंदाची राखिली गोधने प्रीती उच्छिष्ट खाणे गवळीयांचे विघ्न पडे तेथे आपणा ओढवी संकटी सोडवी माझी म्हणोनी सांडोनी अभिमान नीच कामे करी झालासे अधिकारी दास त्याचा आज्ञावाही शिरी जीवी जतन करी मानिली सोयरी जीव लगे एके अपमानिती दावेवरी बांधिती उपहास करीती हर्ष मानी केले अपराध नेघे आपुले चित्ती दुनावी तो प्रीती नित्य नवी ऐसे ब्रह्मांड नायकू देवा मुकुटमणी हे त्यांची करणी ख्याती जगी आम्ही सकळ भक्त याचे पूर्ण अंशू चरणीचा सौरसू नामयासी हा शरणागत वत्सलू अनाथा कृपाळू मिरवी दीन दयाळू ब्रीद जगी निज गुज रुक्माई पुसे पंढरीनाथा ठेवून या माथा चरणावरी सर्वाहुनी पढियंते काय स्वामी याते ते मज निरुते सांगा स्वामी हे माझ्या जीवीची फेडावी आशंका ब्रह्मांड नायका कृपाळुवा न रंगे तुमचे चित्त योगियांचे ध्यानी वैकुंठ भुवनी प्रीती नाही तेथीचे सुख भोग सकळ विलास नावडती उदास कवण्या गुणे सायोजता मुक्ती आपुली देऊनी ज्ञानी ते निर्गुणी बुडविले त्याहुनी जीवलग कोण तुमचे सखे
जे त्याचे निपय सुखे वेडावले ती चतुरानना ऐसा स्तविता चतुरपणे 18 पुराणे वेदचारी परितेही उबगली म्हणती नेती नेती शिणली वेवादती साही जणे ऐकुनी पंढरीनाथ बोले रुक्माईसी तू कावो नेणसी गुज माझे काया वाचा मने सर्व निरंतरी आहे नाम यावरी लोभू माझा ही माझ्या जीवीची फेडावी आशंका ब्रह्मांड नायका कृपाळुवा जीवीचे गुज गौप्य सांगे नवो तू ते ऐक एक चित्ते मनोधर्मे आवडते हे माझे भक्त परम सखे जे सबाह्य सारिखे सप्रेमळ त्या परिस थोर नाही मज दुजे मज त्याचे निकाजे नाव रूप भक्त सर्वा होनी पढियंते माझी आहो जीवा भक्त हा विसावा ज्ञानियांचा भक्त योगियांच्या सुखाचा शृंगारू भक्त अलंकारू वैराग्याचा भक्त वो माझिया जीवीचे निज ध्येय भक्त परमप्रिय कुळदैवत भक्त संगे सुखे विश्रांती विसावा भक्त माझा ठेवा सर्वधन भक्त हे माझिया भाग्याचे भूषण भक्त ते निधान निक्षेपीचे भक्त यश कीर्ती भक्त सुख मूर्ती भेटे तरी पुरती सकळ काम भक्त माझ्या सर्व सुखाचा अधिकारी भक्ताची या घरी वस्ती माझी मज आणि भक्ता नाही वेगळीक घ्यावे सर्व सुख भक्ते माझे भक्ते नाम घ्यावे भक्ते रूप ध्यावे भक्ते मुख पहावे घडिये घडिये भक्ते हृदयी माझे चिंतावे चरण भक्ते आलिंगन द्यावे मज धर्म अर्थ काम मोक्ष मुक्तिचारी देता न धरी करी भक्त माझा भक्त न मागे काही न घाली मज भार मज हुनी उदार भक्त माझा पत्र पुष्प फळ जळते सर्व भावे भक्तांचे मज व्हावे भलतैसे वाट पाहे भक्त कैयेती आवडते ते मज पढियंते सर्व भावे तरी मी भक्तांचा की भक्त आमुचे सोयी रे निजाचे एकमेक म्हणून नाम याचे अर्थ थोर जीवा जवळून नव जावा दूर कोठे त्या परिस थोर नाही मज दुजे मज त्याचे निकाजे नाव रूप तव ते सकळ भक्त आले शीघ्रवत आनंदे गर्जत नाम घोषे प्रेमे उचंबळत अंतरी बोधले सप्रेमे लोटले चरणावरी त्या सुखाचा आनंदून वर्णवे वाचे एवढे भाग्य कैचे
बोलावया आलिंगोनी देवे धरिले हृदय कमळी सादर सांभाळी कृपा दृष्टी श्रीमुखाची वास पाहती वेळोवेळा झाला एक वळा आनंदाचा मग उदार चक्रवर्ती सर्वज्ञांचा रावो सांगे जीवीचा भाव रुक्माईसी केला चंद्रभागे संकल्प संपूर्ण तो व्हावा उत्तीर्ण सर्व भावे क्षेत्रवासी द्विज सुशील सदाचार जे पुण्य सागर भूदैवत ज्याचे निदर्शने पाप ताप जाय यश कीर्ती होय चरण तीर्थे तरी ते प्रार्थनिया आजी आणावे निज भुवना द्यावे त्या भोजना भक्ती भावे तेणे सकळ काम होतील परिपूर्ण घ्यावे आशीर्वचन ब्राह्मणांचे तव म्हणे रुक्माई ब्रह्मांड नायका अक्षत सकळिका द्यावी देवा सकळ ही सिद्धी असती सदोदित कर जोडुनी तिष्ठत सकळ काम हासोनी पंढरीनाथ बोले कवतुके जीव लगा आईके विष्णुदासा पुढती कवतुक करणे तुझ लागी नामयासी वेगी कळली खूण त्या सुखाचा आनंदून वर्णवेवाचे एवढे भाग्य कैचे बोलावया केशव म्हणे नामया सुखाच्या निधाना दे रे आलिंगना आवडत्या जीव लगा जवळोनी नवजे कोठे दुरी वाटे तुझ अंतरी घालावासी न पुरे माझे आर्त घेता तुझे सुख मज नित्य तृप्ता भूक वाटे थोरी उत्कंठित चित्त अखंड तुझ कारणे तुझ देखिल्या पारणे होय नयना अनंत जन्माचा हा ऋणानुबंधू तरीच प्रीती वादून तुटे तुझा तू बा मज लागोनी देह करवती दिधले उग्र तपसाधिले जन्मोजन्मी त्यजोनी सर्व माया चित्त निरोधिले हृदयी मज बांधिले वश करोनी तुझ काय देईजे उतराई होईजे आईसे न देखीजे त्रिभुवनी शरीर प्राणाचे त्वा देऊनी बलिदान केले पै निर्वाण भक्तराया करावे म्या दास्य आपुलेनी अंगे तुझ तरी काही नलगे देणे घेणे नामा म्हणे देवा तू दीनाचा कैवारी म्हणून मजवरी करीसी मोह न पुरे माझे आर्त घेता तुझे सुख मज नित्य तृप्ता भूक वाटे थोरी भक्त जनवत्सल सुख सिंधुराशी निर्भर मानसी परमानंदे सरिषे सकळ भक्त घेऊनी पंढरीनाथ चालिले अक्षत द्यावयाशी बाप तो कवतुकी अनाथाचा नाथ
भोगिया श्रीमंत खेळू खेळे, तव ते उदित भाग्य भाग्यवंत, दर्शनाचे आर्त होते त्यासी, सकळही मिळोनी गेले कुंडल तीर्थी, आले कमळापती दर्शनासी, तेथे देखोनिया सकळांचा मेळा, केला द्विजा सकळा प्रणिपातू, सांडोनी देह बुद्धी निसंदेह व्हावे, कृपा करोनी यावे भोजनासी, पाळावे आपुल्या दिधल्या सत्यवचना, करावी वासना तृप्त माझी, स्नान संध्या विधी सारोनी समस्त, यावे शीघ्रवत नैवेद्यासी, ते निवाले दर्शने तृप्त झाले मने, परिसोनी वचने अमृतोपम, आम्ही तरी आश्रित हेची जाणा सत्य, आशीर्वाद नित्य देतो तुम्हा, सर्व भावे आमुचा करावा सांभाळ, स्वामी दीन दयाळ विश्व बोले, तुम्ही महाराज राज राजेश्वर, पाहावे निरंतर कृपा दृष्टी, तुमचा हा आदर निरुपम सर्वथा, दिधलीसे मान्यता वेद वचना, ते भाष्य आपुले जतन सर्व भावे, करुणी प्रेम द्यावे नामयासी, बाप तो कवतुकी अनाथाचा नाथ, भोगिया श्रीमंत खेळू खेळे, बाप आर्त बंधू सकळ जीवन कंदू, भक्ताचा सुख सिंधू पंढरीराव, हर्षे निर्भर चित्ती आले निज भुवना, सांगे विवंचना रुक्माईसी, धन्य दिवस झाला आजी सोनियाचा, सोहळा भक्तांचा आरंभिला, प्रार्थिले ब्राह्मणा भोजना लागुनी, येताती सारोनी स्नान विधी, आजीचे कवतुक पाहावे अभिनव, हसोनिया देव बोलते झाले, तव म्हणे रुक्माई आहोजी पूर्ण कामा, स्वामी मेघ श्यामा कृपानिधी, त्यांचे पूर्व पुण्य झाले फलोन्मुख, पाहिले श्रीमुख चरण तुमचे, तव ते नित्य नेम सारोनी आपुले, वेगी द्विज आले राऊळांगणा, नमस्कारुनी देवे बैसविले आसनी, पूजा चक्रपाणी आरंभिली, चरण प्रक्षाळुनी गंध तुळशी माळा, घातलिया गळा ब्राह्मणांच्या, उजळोनी दीपक ओवाळिले प्रीती, मग ते पात्र पंक्ती मांडियेल्या, रत्न जडित सकळा सुवर्णांची ताटे, षड्रस बरवंटे तया माझी, विस्तारोनी वेगे ओगरोनी चांगे, संकल्प श्रीरंगे सोडियेला, देवनी आपोषण अमर चुडामणी, प्रार्थितो जोडोनी कर कमळ, कवळो कवळी घ्यावे नाम अच्युताचे, भोजन भक्ताचे सुख रूप,
ऐसे जेविले आनंदे झाले परमानंदे, मुख शुद्धी गोविंदे समर्पिली। रत्नाचे दीपक उजळोनी आरती, साष्टांग श्रीपती नमस्कारिले। जोडोनी दोन्ही कर विनवितो श्रीरंग, म्हणे आजीचा प्रसंग शुभ काळ। आम्हा तुम्हा भेटी झाल्या सुख गोष्टी, भरली सकळ सृष्टी परमानंदे। अवघे संत जन आमुचे सांगाती, जेऊ एका पांती सरिसे आम्ही। म्हणून सकळिका पाचारिले देवे, कवतुक अवघे पाहती द्विज। ब्रह्मादिक देव तिष्ठत पाहती व्योमी, वंचलो रे आम्ही भक्ती सुखा। सप्रेम देऊनी बुझाविला नामा, ऐसे भाग्य आम्हा स्वप्नी नाही। धन्य दिवस झाला आजी सोनियाचा, सोहळा भक्तांचा आरंभिला। निवृत्ती ज्ञानेश्वर सोपान सावता, जगमित्र पढियंता जीव लघु। आसंद सुदामा विसोबा खेचर, नरहरी सोनार आदि करुणी। बाप अर्थ बंधू कृपाळू दिनाचा, अभिमान भक्तांचा नसंडी कदा। चोखा मेळावंका भक्तवत्सल लाडका, तो बोलविला देखा आरोगणे। वैराग्याचा मेरू तो गोरा कुंभारू, आवडता डिंगरू केशवाचा। ऐसे थोरसाने सकळ भक्तराणे, देवे आरोगणे बोलाविले। सधूप आणि दीप तुळशीच्या माळा, पूजिले सकळा देवराई। तव राही रखुमाबाई सत्यभामा सती, विस्तारोणी आणि ती विविध बोणी। भोवती भक्त मंडळी मध्ये वनमाळी, शोभे नभ मंडळी चंद्र जैसा। सकळामुखी कवळ देतसे निज करे, उच्छिष्ट पितांबरे सावरितो। त्या सुखाचा पारू देखोनी वैकुंठी, होती लुलू मिठी सुरवरांसी। ऐसे ते भोजन झाले खेळे मेळे, ब्रह्मरसे धाले सकळ भक्त। तव विमाने आकाशी दाटली सकळ, करीती कल्लोळ पुष्पवृष्टी। ते देखोनी द्विजवर पडिले चिंतवणी, म्हणती पै झाली हानी जीवित्वाची। नवे हा ज्ञान मार्ग नव्हे हे वैराग्य, नवल भक्ती भाग्य आवडीचे। एक म्हणती हा पांडुरंग होय साचे, एवढे भाग्य कैचे मानविया। हा नव्हे गुणीवंतू क्रिया कर्माती तू, यासी प्रायश्चित्तू काय घडे। नाही यासी आप नाही यासी पर, नाही या आचार जाती कुळ। षडमार्ग संबंध नाही याच्या ठाई, विकल्पाची नाही वळण कदा। कृपेचा कोवळा
सोयरा दीनांचा उदार मनाचा लोभापर अनुसरे त्याचे माया जाळ तोडी बैसणे तो मोडी संसाराचे या नामयाची माता आम्हा तुम्हा देखता शिणली वेवादता नाना परी नेदी तिच्या हाती घातीला पाठीसी धरिला जीवेसी माझा म्हणूनी देहाचा विसरू याच्या रूपाच्या दर्शने चरणाचे निस्मरणे चित्त निवे सुख गोष्टी आसी केली या एकांत तेणे पुरतसे अंत जन्म मरणा ऐसे त्यांचे बोलणे ऐकुनी पंढरीनाथे दिले सकळी काते अभयदान मग निज रूप दाविता झाला तये वेळी नामा हृदय कमळी आलिंगीला बाप अर्थ बंधू कृपाळू दिनाचा अभिमान भक्तांचा नसंडी कदा तव दिव्य रत्नमणी मस्तकी किरीटी मळवट ललाटी कस्तुरीचा माथा मोर पिसावेठी कुंडले गोमटी पाहत कृपा दृष्टी निज भक्ता तो पुंडलिकाचा ठेवा पूर्व पुण्य राशी वैकुंठ निवासी देवराव वदन निर्मळ भाळ सुस्मित वेल्हाळ दर्शनी रत्न कीळ तेज फाके त्या सुखाचे अधिकारी भक्त सप्रेमळ हृदय सर्व काळ हरीचे ध्यान कौस्तुभ वैजयंती पदक हृदयावरी शोभत साजिरी तुळसी माळा श्रीवत्सलांछन प्रीतीचे भूषण चर्चिला चंदन श्यामतनू शंख चक्र करीते करकटावरी पितांबरधारी जलद नील समचरण स्वयंभ उभा विटेवरी रुळती तोडरी दानव दैत्य तेणे दिव्य तेजे ब्रह्मांड धवळले प्रकाशे लोपले दिग्मंडळ सकळ संत द्विज देखती चतुर्भुज शंख चक्रांबुज गदा पाणी कीटक पक्षी पशु पाषाण तरुवर देखती द्विजवर विठ्ठल रूप परमानंद बोधे निवाले आनंदे भेदा भेद द्वंद्वे विसरो निगेली एका विण दुजे तेथे न दिसे पयान नाही आठवण देह भावा सबाह्य कोंदली अवघी विठ्ठल मूर्ती सुखाची विश्रांती योगियांच्या प्रेमे ओसंडत सकळ भक्तजन देते आलिंगन एकमेका हर्षे निर्भर चित्ती आनंदे गरजती पावले विश्रांती सकळ द्विज ऐसा ब्रह्मानंद सोहळा भोगवी सकळा आपुल्या प्रेमळा निजदासा करोनी सावध वैकुंठीचा राणा नामा घाली चरणावरी त्यांच्या
तो पुंडलिकाचा ठेवा पूर्व पुण्यराशी, वैकुंठ निवासी देवरावो. बाप भक्त प्रिय पाहे कृपा दृष्टी, करीतसे सुख गोष्टी ब्राह्मणासी. सर्व भावे शरण सर्व काळी मज, ते हे भक्त राज सखे माझे. याचे ने उपकारे दाटलो संपूर्ण, भक्त पराधीन झालो तेणे. निवृत्ती ज्ञानेश्वर आणि हा सोपान, हे मुकुटमणी जाण सुखमूर्ती. सर्वभूती भजती सर्व भावे सर्वथा, केला पै अपैता त्याचे बुद्धी. हा जगमित्र जीवलग आमचा सोयरा, सांडिला संसारा ओवाळुनी. माझे नामे दृढ धरोनी विश्वास, अखंड उदास देह भावी. जीवाहोनी पढियंता हा भक्त सावता, निर्धार सांगता नवलावयाचा. हृदय विदारुनी आपुले निहाते, ठाव दिला मातेल पावया. 12 दिवसांचा हा भक्त वत्सल, माये सांडियेला वेणुनादी. म्हणवी वो माझा त्या दिवसापासोनी, नेणे मज वाचून आणिक काही. हा विसोबा खेचर आणि नरहरी सोनार, हा गोरा कुंभार अंतरनिष्ठ. समाधिस्थ सदा निवाले निश्चित, सबाह्य देखत मज लागी. सुखाचा सुजान आसंद सुदामा, हा माझा आत्मा आवडता. घरदार संसार त्यजिला मज कारणे, तोडिले पै येणे माया जाळ. चोखा मेळा वंका भक्त परम सखा. विसोबा हा देखा प्राण माझा, त्यजुनी सर्व संग एकविध भावे. अनुसरले जीवे माझे ठाई, ऐसे या भक्तांचे सांगता उपकार. आहेत बहुत फार कल्पकोडी, त्या सकळांच्या चरणीचा रज रेणू माझा नामा. भक्तिभाव प्रेमा दिदला त्यासी, याचे नि उपकारे दाटलो संपूर्ण. भक्त पराधीन झालो तेणे. तव ते भाग्याचे सागर विनविती द्विजवर. म्हणती तू माहेर जोडलासी, चरणीचा वियोग न व्हावा सर्वथा. तोडावी ममता प्रपंचाची, न लगे मोक्ष मुक्ती, न लगे धन संपत्ती. देई सत्संगती जन्मोजन्मी, वेदशास्त्र पठणे बहिर्मुख मने. केली अभिमाने छळन बुद्धी, धिकते जाणपण धिकतो सन्मान. नाही प्रेम खुण
कळली तुझी कुळाचे नि अभिमाने अंतरलोगातेणे पूर्ण देहाभिमाने भुलोनिया हे सकळ तुझी माया भुललो पंढरी राया म्हणून जन्म वाया गेले होते अपराधांच्या कोडी घडल्या पै आमुते निषेधिले तू ते माय बापा परित्वा दीनानाथे ब्रीद सत्य केले आम्हा तारियेले पतितासी परी नकळे काय होते संचित आमुचे अनंत जन्माचे पूर्व पुण्य ते आजी फळले तुझी आ कृपा दृष्टी भाग्य झाली भेटी संत जना दुर्जय तोडिले माया मोह पाश केला पैसौरस आपुल्या रूपी तापत्रय वणवा विझविला अवचिता दिले प्रेमामृता जीवन आम्हा आता सर्व काळ अवीट हे दृष्टी यासाठी संत भेटी निरंतर प्रेमाचा जिव्हाळा नामाची आवडी मग होत कल्पकोडी गर्भवास करता करविता तुची पै एक ब्रह्मांड नायक सर्वगत आमुचे अवगुण न धरावे मानसी निर्वावे संतासी माझे म्हणून तुझी या दासाचे द्यावे पैदास्यत्व तयाची वंदित चरण धूळी हिची व्रत तीर्थ क्रिया कर्म आम्हा द्यावा नित्य प्रेमा नामयासी न लगे मोक्ष मुक्ती न लगे धन संपत्ती देई सत्संगती जन्मोजन्मी कृपेच्या सागरे भक्तजन करुणा करे देऊनी आलिंगन करे निवविले तयाते सर्वज्ञांचा रावो आत्मा ज्ञान देवो सांगेल अनुभवो तुम्हा प्रती ते खूण अंतरी धरा सर्व भावे दृढ धरोनी जीवे जतन करा न लगे तीर्थाटन काया क्लेश जाण न लगे अनुष्ठान करणे बहु न लगती सायास करणे उपवास धरावा विश्वास संत संगे न लगे वज्रासनी बैसावे नेहटी न लगे गिरी कपाटी करणे वास न लगे उग्र तप नाना मंत्र जप भेणे जाय पाप संत संगे न लगे भस्म उधळणे वाहणे जटा भार न लगे घालावा पसार लोकाचारी सर्वभूती करुणा जिव्हे नाम स्मृती मन येईल निवृत्ती आपे आप क्रिया कर्म धर्म प्रेमे विण खटपटा करिता आला वाटा दीर्घ दोषांचा साधनाहुनी मार्ग हा सोपा जाण करावे कीर्तन राम कृष्ण
सर्व काळ कथा संतांची संगती, वाचे नाम कीर्ती सर्व काळ। तो हा राजमार्ग सर्वाहुनी चांग, सदा संत संग वाचे नाम। संकल्प विकल्प न धरावे मानसी, मनोभावे संतांसी शरण जावे। ज्ञानदेव म्हणे पुढती ऐका एक, सांगेन प्रत्यक्ष अनुभव सिद्ध। ते खूण अंतरी धरा सर्व भावे, दृढ धरोनी जीवे जतन करा। परमामृत सागरू मंथुनिया पुरता, काढिला तत्वता ज्ञान बोधू। त्या सुखाचा पारू जाणते विरळे, घेताती गळाळे संत जन। प्रेमाची ये ताटी ओगरू सुखामृत, हे सुख त्वरित सेवा आधी। हे सुख सेविता परमानंद धणी, कृपा संत जनी केली पूर्ण। ज्ञानाचे अंजन लेईले संत जन, जनी जनार्दन देखती सदा नाही भिन्न भेद। सर्व ब्रह्म एक, ब्रह्मांड नायक अनंत कोटी दीपांचा दीपक। हृदय आत्मज्योती विश्वी विठ्ठल मूर्ती देखती सदा। हे सुख दिधले भक्तांसी विश्रांती, नामाची हे ख्याती परमानंद। पढता नाम मंत्र ब्रह्मची अवघे, पाहता अनुभवे वेदमत। ते हे विठ्ठल नाम वेदाचे गव्हार, जाणती साचार संत जन युगे 28। विठ्ठल नामे जपतू हा पुंडलिक भक्तू महामुनी। उघडली मांदूस भक्ती भाव तारू, विठ्ठल उद्धारू कलियुगी। नलगती सायास करणे उपवास, विठ्ठल नामे पाश तुटती जाणा। आदि ब्रह्म जुनाट जपती सिद्ध मुनी, ते दिले मंथोनी पुंडलिके। केशव नाम मंत्र नाम या सांगितले, विस्तारोनी केले मंथन ऐसे। प्रेमाची ये ताटी ओगरू सुखामृत, हे सुख त्वरित सेवा आधी। वेदाचे हे सार वैराग्याचे जीवन, चिदाकाशीची खूण परम गुज। जे शुद्ध ज्ञान गुह्य मोक्ष मुक्ती बीज, सकळ मंत्र राज मंगल निधी। ते या नामयाचे होते हृदय कमळी, कथा भूमंडळी प्रकट केली।
ते हे विठ्ठल नाम साराचे ही सार, कलियुगी उद्धार सकळ जना। जे श्रवणाचे श्रवण, मननाचे मनन, जे निज ध्यासन निज ध्यासाचे, जे विचाराचे सार, वृत्तीचा निर्धार, स्वरूप साक्षात्कार उघडा केला। जे भक्तीचे सौभाग्य, ज्ञानाचे आरोग्य, शास्त्राचे ते चांग मथित नाम। नामा परते थोर नाही पै आणिक, जनासी तारक हेची एक। जे सकळ धर्म जनक, पवित्राचे पावन, जे का अधिष्ठान आनंदाचे। जे योग सिद्धीचे जीवन पीयूष, जेणे पूर्ण आयुष्य कामनेचे। पुण्य पावन देवा भक्तांचे सोहळे, प्रत्यक्ष गळाळे आनंदाचे। भक्ती भावे याचे करिता श्रवण, मग नाही दर्शन गर्भवासा। म्हणून कीर्तन करावे आवडी, घ्यावी अर्थ गोडी अनुभवे। नवे हे प्राकृत पाठांतर कवित्व, उपनिषद मथितार्थ ब्रह्मरस। जाणीव शहाणीव न करावी सर्वथा, न पाहावी योग्यता व्युत्पत्तीची। हे सात्विकाचे धन भोगते संत जन, नामदेवे पूर्ण ग्रंथ केला। ते या नामयाचे होते हृदय कमळी, कथा भूमंडळी प्रकट केली। ज्ञानदेव आले काशी, विश्वेश्वर आडवे येती। रामनगरावे शिपाशी, भेटी झाल्या उभयतासी। परस्परे आलिंगन, नामावंदी उभय चरण। पुढे उभे वेशी पाशी, त्याला लोटांगण काशी। स्वर्गी देवा झाल्या भेटी, भोवत्या पताकांच्या थाटी। नामा म्हणे विठ्ठल बोला, ज्ञानोबासी म्हणे चला। ज्ञानोबाचा हात प्रेमे धरी विश्वनाथ, ऐसे बोलत चालत दोघे आले गंगे आत। ज्ञानोबाचे पायी मिठी घाली गंगाबाई, ऐसे बोलत चालत दोघे आले गंगे आत। नामा म्हणे सोडाबाई, नामा म्हणे सोडाबाई। ज्ञानदेव सर्वा ठाई, ऐसे बोलत चालत दोघे आले गंगे आत। नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई, नामदेव जनाबाई।